किती कामाला ये खेल तुमने शुरू किया है लेकिन इसे खत्म तो मैं नहीं करूंगी। आसान वगैरे वाईट दिवस सुरू झाला। छाव्या आज सकाळी रोमॅन्टिक जाऊन माका ह्या वनात किती आपल्याला आणि ह्या आज साडेचार एकदम अप्सरा अशी दिसतात। आज तुका वर्गात खर्चासाठी राहायच का वाईट केले असा तिच्यावर की बोलले खाण्या य मागे मिठे य ती हरेक नीतीत चूक आपल्याला हवे तर हा तुका जीवाशी मारू कापायला हवे मारू आमंत्रण दिला हवे मारू की बोलले तू ज्या सांगता साथ त्या सारख्या सांग पिशावर कित्याक उलय नाका आणि म्हाका मारू कारण कित्याक कारण असा तुगेलो बापू इज रॉंग कोणी मागेला वाईट मारला कोणी असा कोणी हे की बोलले तू तुझ्या लायक माझ्या बाबान म्हणला तुझ्या बाबान आमच्याचेर अत्याचार केला असा हे लक्षात दवरव्या माझ्या माई मान आमच्या प्रॉपर्टी नावार काढ तशाच तुझ्या आई सुद्धा तुझ्या बाबा मारला असा हा खोटे आरोप कोणाचे घरना हा ज्या सांगते असा त्या सत्य सांगते असा हे प्रत्येक पळय तुझ्या बाबाला कर्मा नाटक केलं उरत पण हाय तुका मनापासून प्रेम केला असा तू म्हाका जीव गो तू शिवाय म्हाका अस्तित्व काय ना तू सारखे कोमल मनाचे सुंदर रूपाचे प्रेयसी मेट म्हणल्यार हा कितलो भाग्यवान उरतलो उलय नाका जाऊ ते जाऊन गेले तू पश्चाताप जाल न्ही इतले पुरो तरी मी सॉरी म्हणता मस्तक नमन करता तुमच्यासारखी प्रेमी मिळून मागेलीच नशी तुम्ही वाचा तुमचं ऑफिस वचून टाइम जाता वाचा तुम्ही प्रे खरें सांगचे म्हणल्यार म्हाका ऑफिस वचून मनच येते ना मी तुमकां सोड रावच्याक मनच जायना I love you, my sweetheart, I love you. I love you too, Kavya, I love you too. Hey, hey, ha, hey, hey, ha, la, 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 la.
जानकीक बी तुवें म्हाजे कडच्यान दूर केलो, तशेंच म्हागे लाडके भयणीक बी तुवें म्हाजे कडच्यान पयस केलो. आनी आज ती म्हागे कुलदीप नेवेल रे, कुलदीप नेवेलो. देवा देवा तुका हें तर सगळें करचें उरल्यार म्हाकाच मान कित्याक वयल्यार रे, म्हाकाच मान कित्याक वयल्यार. आनी म्हाज्यान म्हागे घर उद्ध्वस्त जावचें पडो जायन रे, घर उद्ध्वस्त जावचें पडो जायना. माझ्यावर इतला अत्याचार जाते असा जाल्यार बी हे सगळं पळोवन अरे तू फातरा बशेन गप आस म्हणल्यार तुजे कडेन आनी झगडूंक म्हाका शक्ती ना रे, शक्ती ना. ईश्वरा आनी कितले दीस म्हाका तूं अशें करून त्रास भोगूंक लायतलो रे, त्रास भोगूंक लायतलो. केन्ना सुख केन्ना दुःख, केन्ना सुख केन्ना दुःख, जीवन दुःखाचे सागर हे, जीवन दुःखाचे सागर हे. अत्याचार माझे झाले, अत्याचार माझे झाले, जीवन दुःखाचे संगम हे, जीवन दुःखाचे संगम हे. मागे नशीब येते घडले, मागे नशीब येते घडले, कोण मागे नावरले, कोण मागे नावरले. केन्ना सुख केन्ना दुःख, जीवन दुःखाचे सागर हे, जीवन दुःखाचे सागर हे, जीवन दुःखाचे सागर हे. तुगेली हालत कोणी केली रे, कोणी केली. देवा म्हागे पुता कोणी होईल रे, कोणी होईल. अरे मागे अंतिम संस्कार तुही करू जाशील, त्याला आज तुगे अंतिम संस्कार हाय करचे पडले रे, हाय करचे पडले. कितें हो विधीचो खेळ रे, कितें हो विधीचो खेळ. बाबा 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 उठ रे बाबा उठ.
मनीस खंय तर केवरो घरात उरो ना दारात पाताळात उरो ना दारात आकाशात उरो ना दारात भीत उरतो तो खंयच्या जाग्यात उरो ताका वाटेल्याशिवाय हांव वगीत रावची ना तुवें सपनाचो स्थितीन उरना मागीर भाई मान तू घबरावला तू पळय तू खंय वरो तू सपनाचो स्थितीन उरना हांव तुका कशें हालत करतले कोण ते आणि हे ल्हान भावाला एक वचन आसा तुका हे सगळं घडू तो हेवान यशवंत कारण आसा त्याक अद्विकालांनी खाव्याले प्रेमाची काणी कळी उडतली तेजे धीड मागीर पुता खायल रे तेजे धीड मागीर पुता खायल यशवंत तू आत्यार घोवरो नादा कणाला घोवरो तुका मातकंचा कोणच वाचो शकना यशवंत कोणच वाचो शकना समाधान करके समाधान रागान कोणाला उद्दाम झालं ना जे किती उलवताय ते समाधान करू जाय हय पुता विक्रम तुवें सांगचें अगदी खरें आसा आमगेर अद्विका खातीर आमी थोडे दीस गप रावचे पडटले हय दत्ता तशेंच करा म्हाका कितें जाता व्हडा चल यो पुता भितर वचया यो जातीचे वर्षी आमगेले लग्न कर हा आमच्या लग्नाची प्रतीक्षा करतेच असा आज आमच्या मनाच काम बोल्ड झाले तरी सुद्धा काव्यात मन परिवर्तन झाला झाला हे त्याच्या टायमार अद्विकालो शूट केलो शाबाश बच्चा शाबाश अगदी बरोबर केलं आता ऐक बच्चा आम्ही मरे आता काही नाही करची नका तुझ्या लग्नाबद्दल तू काहीच टेन्शन घेणार अरे यशवंत चोळू तुझ्या बरोबर लग्न जातं रे हे मागे तुका वचन पण सध्या मरे थोडा टाइम कारण सध्या ते गेलो प्रेम विरह जाल्लो आम्ही थोडी तुका त्याका वेळ दी बरोबर टाइम लागतो नंतर तुझे लग्न करण्याची जबाबदारी ही मागेल मिस्टर दक्ष लग्न जावचो ना जावचो हो निर्णय मागिलो असा पण तुम्ही तर हैवान आसात हैवान काव्या तू मागेल सोडून हाय सांगितलं तू ऐकू जाय ना ते आता केन्ना बी साथ देना कित्याक काय म्हणल्यार तुका बापूय म्हणून सुद्धा म्हाका लाज दिसू लागला हे आजकी पुढे तू काय हे पळे काव्या तुझ्याच लग्न जाऊ आहे स्वप्न रचिल्लो अरे तू स्वप्न पळयते राव ना झाला आणि किती पळयते राव पण अचान मागून गेले केन्ना बी ऐकना तर तुम्ही दोघे गुन्हेगार आसात मी म्हाका मारले म्हण सत्य केन्ना बी लपचे ना मिस्टर यशवंत तुम्ही मागेला आईचे खूप अत्याचार केले आसा खून मामा खून आज तेका प्रेमात पिशी लागेल असा तशान ते कितें पिशा उलयते तसा हाय म्हाका पिशे लागील आसा तुमगेली हिंकार आसतना पळोवन आनी आज तुम्ही कोणी पैस केले सांगा कोण पैस केले हे पळे काव्या हे झालं सगळं विचार आणि दक्षाबरोबर लग्न झालं नवीन संसार सुरू कर
अरे तू बापी म्हणून सुद्धा म्हाका शरम दिसू लागला ह्या क्षणांतल्यान तुका आनी म्हाका कांयच संबंध ना हे पळय काव्या हे पळय काव्या अगं तुगेल आई काय मानस अगर तुगेल आई पेक्षा मागेले धर्मपत्नी ती हे तुका याद उरू हे म्हाका खबर आसा पुराय गांवच्या लोकांक खबर आसा की तुवें म्हागेलो आई खून केला अरे तू एक खवा रुपा आशिल्लो दानव तो दानव काव्या ह्या गावच्या लोकांना ऐकून तू जन्मदीन बापाय कोणी म्हणते तू अरे तू तोंड बंद कर अरे बदल डोळ्यात पडला असा व्हिडिओ तुम्ही खून केला दुसऱ्याला आस्ती खातीर तुम्ही मागेला आईक मारले ऐसा ह्या घरात हांव केन्ना भिरावना काव्या पोरा काव्या अगं तुगेल आईने हाय अत्याचार केला ना जाल्यार मागेल रामार आणि मागेल मदीं दुर्घटना घडली आणि तुगेल आई मरण माफ कर गो पोरा हांवें स्वप्ना सुद्धा विचार केला नाशिल्लो की तुगेल आईल मरण जातलो मागेल रामार आणि सगळ्या मदीं सगळी घटना घडली गो आणि तुगेल आई प्राणी गेलो आस्ती खातीर दुसऱ्याला आस्ती खातीर ते मागेल मामेक मारलो त्याच्यानंतर मागेला आईक मारलो आणि दुसऱ्याला आस्तीच्या घोळला स्वतः संसार ते उद्ध्वस्त केला आणि तुगेल्या हातीन माफी मागून म्हाका माफ कर गो पोरा अगो म्हाका सोड वता गो पोरा हांवें खूब चूक केली पोरा म्हाका माफ कर मागेल अहंकारा हेजेर हांवें म्हाका संवसाराक कुदलायलो आतां रामा कडेन वयता सगळं तिका सांगता चूक मागला आणि तुगेल आनी प्रणवान लग्न घालीत गो पोरा मामा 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 तू काय दिसलंय हा तुझवर उदाहरणात एक मित्र म्हणा सत्य ना मामा म्हाका तुगेले फकत तुगेल चेडोबा लग्न जावचे विशी लागिले त्याच कारण हांवें अजुकाक यमलोका पावयलो आनी तुगेल तशेंच बायलेक रामान मारना आशिल्ले तुगेल बायलेक बी मारले हा हेच आनी तुवें समजला रामान मारले म्हण आनी रामान समजला तुवें मारले म्हण तुगेल्या दोगूला काल झगड्या म्हाका काय चल मामा म्हाका काय हे सगळं अत्याचार करून तूच कारण म्हणून जालो राव हा मरे आत्ता रामाकडे वयता आणि त्या सगळं तिका सांगता आता जीवन गेला संग पोतले जशे कृष्णान कंसाला वध केले खाता तशेंच हांव गेल वध करतलो गुड बाय मामा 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 गुड बाय
आता चतून फुटून जायची का चतून जरा माझ्या या वाचून जाता शिवने तुला वाचून आपण या वाजीर पाळी दिसता आखिर पिस पाळी हे मेंढर हे वाचता रे भैया सुकडा आपण या माझ्या घेईन खूप बरं सुकट अरे हे सुकट सुकट हा बाहेर आहे रे सुकट गीता मामा गीता आपण मगा वचन मरे माझे पत्र पर्यंत वचन म्हणून गेलो त्यातून सोडलो मरे माझं वचन सांगता गेला हात बंद वाटतो मामा तोंडा मात्र रे सांगतो राव माझं वाज रे हा मामाजी रे त्री दे मामा त्री अरे त्री रे त्री म्हणला रे त्री रे मामा त्री म्हणा श्री श्री म्हणूक दे दिवस दुकान मारे खूप इथं तुका आठवण येता आठवण नाही मामा आठवण 1 2 3 4 5 6 7 8 कोण येता आठवण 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 मुखारवाद आठवण माझ्या हात पण निघून जाईल तू तेव्हा मला तण पडना कोण पडणार कोण म्हणणार रे तण दे तण तुला किती रे तण ले मामा तण तण कुठे शिकून घ्यायची ये ना म्हणून हा तू आधी काय आता म्हणून हा तू आधी कडी येता बडी कशी बडी ना रे ना कधी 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 म्हणणार कधी राणा पाऊस कधी रे मामा कधी कधी तू आधी बडी ते कधी आशीरकडे येता ते हा आशीरकडे येता असे गडी आणि वन मिरसांग शिशिर मिरसांग मुखार वाच रे तर काय बडे ना कोणा पडेल ते बदे रे बदे ना बदे ना बदे ना बदे ना पडल्यागीच बरे रो बदे ना बदे ना मुखार काय बरे ना बदे ना बरे ना मुखार वाच तू गेल पिये माती कसली माझी नी माती तुगे प्रिय माती माझी म्हणणार रे माती ले मामा प्रिय मावशी प्रिय मावशी आणि आता म्हणता खरं जीवाक बरोबर म्हणून सगळं मोडते माती आणि
चिकन माती बॉल मिरचा वाची इथून मला माझ्या बापू वैरा परत येईन सरकार येईन ओपन वर होतो ओपन सगळं तू मेलोच ना मले काय वाचला ऐकून तू मेल ना की सांगलं काय दे रेड्रो अजून 2 महिने काढू अरे कोण बोला ना हा दगडात शिवल्ली कोण बोला ना आपण मागं कल्ला कोण बोला ना तसे पण अंगाला ना कोण बोला ना अरे मगरे त्याच्यात खूप लेते टेलिस्कोप नी कात्री असतं पैदा त्याला अरे टेलिस्कोप बघा आता मला आणि मला खाते कुणी गेला आहे गो आम्ही कुणी गेला दूध काय झाली हा डॉक्टर झाला एकतरी मेंढ्याला सोडा कोणा डॉक्टर द्यावा सोबत आज मागे एकदम बाजूचे उलट पडले हॅलो मॅडम कोणा आलात ना सकाळचा एक मनीस सुधारला सकाळचा हात बोलवून बदलले एक होती त्याचे मन इंजेक्शने बोलून दौडले ना कोण गेलं चालले सपो चालले म्हणजे तू माझं भीतर होता माझं गोळी घे अरे बोला सांगतो मला तू नीट म्हणा आता कोणती पेंदा त्याला तू तपासवलं का पण इंजेक्शननी बोलून दौडले आता त्याला मी डाले समजते का तू ह्याचं काही गेला असली काही अरे ते आपण काढलेले तर तुला लागणार हम लोग उभी है नाम है मैं गांव में गया था आता आया हूँ आता असताना हा इथं हा इथे किती उलटला मला तू बोला ना लालू शेठ आज तेरा बेटी डॉक्टर झालं म्हणे आणि हो सुगड तू चुप किती रे अरे डॉक्टर झाला एक ते चेंजेस जाते किती स्टाईल ए नमून काय एक्टिंग करताय ना अच्छा आहे कवी डॉक्टर सासू कसे झालेत मला तू अरे मेल्या कर्म तू गेली आता 2 लाखात तू इकल मरे तुझ्या हात बरोबर करता ए सुगड तू ऍक्टर काय काय बात करताय रे मुका रन उले मरे वो ऐसे ही बात कर रहे हैं अभी बोलली पेचन गेल तू गेलो एक अलार्म ना कर हिंदी ते का मग काय झालं रे अरे तू बोल अरे हा बोला काय घरटा दिला हो ए घरटा अरे काका आता तू कुठे तिथे रे बाबा नका त्या लोकांना सेवी करची बी नका आणि हो इंजेक्शन मार बी नका पैशा खातीर असली सेरी कर आधी मोठे इंजेक्शन घेऊन पडली सुकट अरे सुकट मग माफ कर रे ऐकाना असली काम केन्ना कन रे तुम्ही सगळं मग माफ करा हा वैता आणि सेरी के धंदे नाक मग सुगण
जेवण केला जेवण केलं जेवण केलं आहे का? Siempre
पण तुका कशें कळटा दोस्ता हांव प्रेम करता म्हण अरे तू मागे दोस्त तुगे मनात म्हाका कळटलें आनी कोणाक कळटलें आनी तुमी दोग जाण प्रेम करता म्हण तुगे बाप मानकन घेतल मरे ते पळय तुगे बाबाची थोडी लिशी आसा तू काय बेजार करून घेनाका ते सगळें सारकें जातलें तरी सुद्धा बरें दोस्ता मागेर हें मन भितर रे हांवें ताका पळय वचन दिलें आसा हा लग्न जाला ते शेतकाळाक लग्न जाता म्हणून अरे कसलं वचन दिलं असते आणि हिग रावन तुम्ही किती उलयतात अंकल तुगे चलो एक चेडवाचेर प्रेम करता आनी तेणे त्या चेडवाक वचन दिलां आसता लग्न जाता मग तेच सगळें सांगूक म्हाका तेणी हिंगा आपयलें आसा प्रणव अरे तुम्ही बी तशेंच केलं तुगे भाई भशेन हय बाबा तुम्ही जर स्वीकार केला न्ही हांव ताचे बरोबर लग्न जाता तुम्ही स्वीकार केला जाता अरे नाव किती गेले आणि घर खंय ते गेला तेगे बापान नाव कितें नाव तेगेलें काव्या ते खंय रावता आनी तेगेले बापूय कोण ते म्हाका काय खबर ना रे बाबा अरे अरे ते सगळं खबर नासतना तू तिचेर प्रेम केलो एक काम कर तेका आतांच्या आतां कॉल कर आनी घराक आपय जालें बाबा आपयता अंकल तुमकां हक्क घेवंक दिन आसा विक्रम आमगेर आनी कितले दिवस उरले पोरां खुशे खातीर हाय जगचे पान तरी पिकील आसा केन्ना झड पडटल म्हण
मागील म्हाकाच खबर ना खरे खरे तेमगेल खुशी खातीर असं तितले दिवस जगचे मागीर व्हडलो पूत तर म्हाका सोडून गेलो उदास जायनाका हो विधीत खेळ असा मनीस जन्म आयल्यानंतर एक नाला एक दिवस पोचूकच जाय होच विधीत खेळ असा आम कितले विचार केले म्हणून तो काळ आम्ही बदलू शकना हय रे विक्रम पण बापायल मन हे केन्ना फडफडटेन उरता खरे खरे तेणी मागीर अंतिम संस्कार करचो आशिल्लो जाल्यार हांवें तेगेलो अंतिम संस्कार करचो पडलो कसं विचार करतेस तू काव्या दुसरं कोण नाही त्यात तो दुष्ट यशवंतराव चेडो काव्या असा ते तर मागीर आत्ता चेडो काव्या म्हणल्यार भाईचे प्रियशी काय कितें यशवंताल चेडू आसता रे जाल्यार मागीर लाडकी बहिणी चेडू ते आणि ताका सून कोण घेवंक म्हाका व्हडले न्ही आमच्या घरात अत्याचार केलो मनीस हा त्याच्या चेडवावर लायक होतो हे साध्य ना त्या चेडवाल बाबा याचे मागे दोस्त हे सगळें म्हाका खबर आसा जाल्यार सगळ्या खुशे खातीर म्हाका हो निर्णय घेवचो पडटलो पण तुमगेर हांव लग्न करतलो हॅलो हा सांग काव्या हा येतात राव येतात इधर बाहेर परानो सुखान रावा मामा म्हाका माफ करा मामा मागे डॅडी हेचे तेगेले अत्याचारांतून केले खर वायट जाले आणि मागे रात्रीक बी आमकां सोड केलो परा हेतून तुगेल कांयच चूक ना देवान तेगे नशिबाक तितलेच बरें आशिल्लें काव्या काव्या जीवन एक वेळ देवान भरले त्याच बद्दल आम्ही जास्ती काय बोलू शकना त्यामुळे तू माझ्या जीवनात काय झालं ते म्हाकाच खबर ना गो काव्या म्हाकाच खबर ना परा हे जन्म देवान दिल्ले वर आणि मरण हे देवान दिल्ले विराम हय काव्या हे चर्च आमचे दोन्ही दिवसाचे मनाचे संगम आहे तुमगे दर्द परा तुका पळेल की म्हाका मागीर भयणीक याद येयली राबा काव्या आली पण तू हिंदो ना काव्या किती दिवस आला तुका सत्य कसा हे विचारतलो तू कोण म्हाका काव्या हो कोण हो हेगे लागत्या चेडो दुष्ट दक्ष असतो दक्ष म्हणतात म्हाका दक्ष हाय काव्या पण लग्न जावचे स्वप्न पडेलो ना हांवें तिच्या बरा केन्ना बी लग्न जायना हे पळय दक्ष मागीर चड आणि काव्या दोग लोक एकमेकाक प्रेम करतात आणि हांव यशवंता कडेन वचून तेगे लग्नाची मागणी घालतलो वच तू वच आता तो यशवंत जीवन तुला तू त्याच्याकडे वचूक पावतो किस सांगते समा सांग काव्यान आईन फोन केल्लो हे यशवंतांनी हायेत फोन केल्लो आसा आता तशाच यशवंतान फोन पे आवत कनेल आसा आणि तशाच चल्याक बी फोन हायेत केल्लो आसा आता तो साक्षीला फोन करता आणि तुमच्या मुखाला काव्यात नीट झालाय का मग तू काय म्हणताल हो अत्याचार हे पितऱ्या तू गप्पस आणि तू या घराचो भिकारी आणि रस्त्यार पडेल खेड आणि तू कित दिसलं राम आणि जानकी तुझे आई बाप म्हणा आणि तू या घरात जन्मायेल म्हणा तू किती बी बोले ना का दक्ष
आणि एक शब्द उलय नका. प्रणव मागेला चढव. रामा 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 आणि तू कितले सांग म्हण हे सत्य केन्नाच लिखना. आणि या गावाक सगळ्यात वरचा हो लावारीस म्हण. आणि तुवें कितले बी सांग म्हण तुगेलो रक्ताक वंश केन्नाच जायना. दक्ष चूप. आणि एक शब्द उलयल्यार परिणाम खूप वाईट जातलो. आणि तुवें म्हाका कितले बी चूप केल म्हण हे सत्य केन्नाच लिखना. आणि ह्या गांवा मुखार सांग फक्त तुगेलो चल म्हण. बाबा सांग बाबा सांग. बाबा बाबा सांग बाबा. हांव तुका चल म्हण सांग बाबा. सांग ताका. पुता हे सगळे सत्य रे. तू आमकां देवळा भायर पडी अरे कोणान संतूर पळून मागे जानकील मन भरले. आणि तू उठून घरा गेलेले. आणि जानकीन म्हाका वचन दिल्ले हे सत्य तू केन्ना कळून जाय. जानकी सॉरी म्हाका माफ कर गो. तुगेलें वचन आयात व्हडलें गो वचन आयलें. बाबा तुम्ही केलो हा उपकार हांव केन्ना विसरूं शकना बाबा. केन्ना विसरूं शकना. स्वता मागे आवय बापूय म्हणून सुद्धा म्हाका कितली माया ममता दिलेशील रे बाबा. दिलेशील करत रे बाबा. तुम्ही साक्षात देव आसा रे बाबा. देव आसात. आजकाल स्वतः पोराचे सुद्धा कितले अत्याचार करतात रे बाबा. अत्याचार करतात. आणि एक लावारीपेक्षा तुम्ही नाना झोड केले बाबा. नाना झोड केले रे. आणि तुम्ही म्हाका वाणशी म्हणून हे घरात हाड रे बाबा. हे घरात हाड ओढ केले बाबा. ओढ केले. हे तुम्ही हे धरतीची राशीने देव रे बाबा. देव. या कलियुगात साक्षात आहे एक गोट रामायण पडेल असताले. साधा युग जाता पुराण. अरे हे प्रणव आता तुझा लंका वेळा लंका साक म्हण हा पडे का. अरे दास तुवें कितले बीन काय म्हण तेमकां अलग करून तुज्यान साथ दिना. दक्ष तुवें मागेले चड्याक मारलो. आणि आज तू आमगेल घरात येऊन आमगेल घराचो राग सांगलो. प्रणव आणि काव्या लग्नाक आड येते असतू. आता हांव तू केन्ना अजिबात सोडना. तुवें मागेल दोस्ता मारलो. आता तुये बीन मोडला. मागेल दोस्त कस मेल पडे तसो तुये बीन मोडला. आमकां शूट कर दे का. नाक राहा. मोटर बाहेर काव्या काव्या म्हाका माफ कर गो. माफ कर. हा तुका लायकीच न्ही गो काव्या. हा तुका लायकीच न्ही. हांव एक लावारीच आसा गो काव्या. लावारीच आसा. मागीर कोण खरे आई बाप ते कोण म्हाका काय खबर ना गो काव्या. म्हाका कोण काय खबर ना. तुगे जिवाचा निजाव हा लायकी ना गो काव्या. हा लायकीच न्ही. काय तू गेले मन पळून प्रेम केला. तू गेले असते दौलत पळवली. अगं फक्त तूच पुता अरे परत लावारीस म्हण. मागे मन आणि दुखी नाका. आणि एक पटी जर तू लावारीस म्हणल्यार तू मागे तिका मेले मडे पळयतलो. सॉरी बाबा. आणि म्हणना मामा एक तरी आणि एक पटी म्हटले नी तर आम्ही दोघे मेळ बडे या. हय काव्या तशेंच करया. परत तुम्ही लग्न जाया आणि सुखान रावा. गर्व अत्याचार हो 2 दिसाचो. आसती ती दुसऱ्याली ती आसती आमगेर केन्नाच जायना. स्वतः कष्ट करून कमयलो पैसो तोच खरो. दुसऱ्याचेर अत्याचार करून हडपून गेलो तो पैसो केन्नाच शाश्वत न्ही. तुम्ही आता पळयले दुसरा संसार वाईट करते स्वतः संसार उद्ध्वस्त जावन गेलो. तेजेर तुमकां एक सांगू इच्छिता नाटका रुपान तुम्ही बी केन्ना अत्याचार करनाकात. केन्ना अत्याचार करनाकात.